नमस्कार नमस्कार, माझं नाव की बाबासाहेब निवृत्ती क्षीरसागर, गाव मनोली, आणि माझी ही जी बाग आहे तर ही ओझरखुर्द या गावामध्ये आहे. एकूण सगळे दोन बाग आहे माझ्या. तर हे 5 वर्षाचं झाड आहे. 5व्या वर्षी याचं हार्वेस्टिंग झालं आणि एक बाग माझी 8 वर्षाची आहे. तर बघा की चालू वर्षी पण ह्या बागेवर त्याला आला होता आणि त्या मोठ्या बागेवर पण आला होता. तर फळाची साईज त्यावेळेस साधारण 100 ते 150 अशी साईज होती. अशा साईजमध्ये बाग आला आणि मी हातबल झालो, कारण त्या अगोदर आमच्याकडं गाराचा पाऊस होऊन गेला. गाराचा पाऊस झाल्यामुळं असं झालं की मला असं वाटलं बाबा ते व्हायरल आलायची. तर अशा पद्धतीने आल्यानंतर की मी थोडा म्हणजे मानसिकरित्या थोडं हे झालं होतं माझं, कारण इतका झाडावर मालही भरपूर होता. परंतु केदार मी मागच्या वर्षी केदार ॲग्रोचं की तालुका सांगोला, तर इथून केदार ॲग्रो ही जी कंपनी आहे तर यांनी एक औषध बनवलेलं आहे त्याच्यावरती प्रभावी, सोनून म्हणून त्याचं नाव आहे. तर सोनूनचं माझ्या ताबडतोब लक्षात आलं आणि मी सोनूम की ऑनलाईन बोलवलं. सोनूम बोलवल्यानंतर की जो पहिला स्प्रे घेतला तर सोनूम औषधाबरोबर त्याचं परिपत्रक आहे की सोनूम कसं वापरायचं, कोणत्या स्थितीत बागेत किती टक्के तेल आहे, या सगळ्याची माहिती एक मराठी परिपत्रक आहे. त्यानुसार शेतकऱ्याच्या सगळ्या शंकांचं निरसन होतं. तर असं ते सोनूम मी बोलवलं आणि सोनूमचा स्प्रे घेतला. आणि स्प्रे मी काय सेपरेट नाही घेतला, तर माझे जे कंटिन्यू जे फवारे चालू होते की बुरशीनाशकं कीटकनाशकं यामध्येच मी ते प्रमाण वापरून त्या कंपनीनं सांगितलेलं जी शिफारस केलेली सोनूम वापरायचं कसं, तर तशा पद्धतीनं मी ते औषध वापरलं. तर पहिल्या स्प्रेमध्ये मला असं म्हणजे माझं लक्षच होतं, कारण समजा ह्या फळावर जर त्याला आहे आणि त्याच्या शेजारच्या फळावर नाही, तर मी स्प्रे घेतल्यानंतर की माझं लक्ष होतं पूर्णपणे की हा वाढतोय का काय. तर मी पहिल्या स्प्रेनंतर त्याचं ऑब्झर्वेशन करीत राहिलो 1-8 दिवस आणि पुढल्या स्प्रेमध्ये परत मी हा काय मला वाढताना दिसला नाही शेजारच्या फळावर. आणि पुढला मी काय केलं तर लगेच स्प्रे घेऊन टाकला. असे माझे त्या पिरियडला 3 स्प्रे झाले 1 महिन्याच्या अंतराने आणि मला पूर्ण रिझल्ट आला की या सोनूम औषधाचा. म्हणून मी मनापासून की केदार ॲग्रो कंपनीचे जे केदार साहेब आहेत आणि सोनूम या औषधाचे मनपूर्वक म्हणजे कारण का तर मला रिझल्ट असा आला की त्यानंतर 4 महिन्यांनी माझी बाग हार्वेस्टिंगला आली. जवळजवळ 750 झाडामध्ये माझा 26 टन माल उतरला. चालू वर्षी भावही मला चांगला भेटला 101 रुपये. आणि अशा पद्धतीनं की ह्या औषधामुळेच माझी बाग वाचली, कारण तो जवळपास सर्व बागेमध्ये 15 ते 20 लाईनीमध्ये आला होता. बरं, आपल्या बागेत झाडावर एका झाडावर किती माल निघाला, किती किलो? तर एका झाडावर माझ्या अंदाजे 100 किलोच्या आसपास गेलो. 100 किलो हे लोकांना माहीत झालं पाहिजे. माल तुटून गेलाय फक्त आम्ही इकडं ह्या भागात आलतो. मराठा आरक्षण योद्धा म्हणून जरांग्यांना भेटण्यास आल्यानंतर इथून जवळचा भाग आहे. मला इकडे कधी यायचं होत नाही, जास्त व्हिजिट द्यायचं होत नाही. आम्ही मागे बोललो तुम्हाला फोन. बरोबर. मग इथं इथल्या शेतकऱ्यांना आपण भेटून जाऊया. आणि आपला प्लॉट जर इथं जर कुणाला आपले जर डायरेक्ट शेतकऱ्यांना इथल्या मार्गदर्शन घ्यायचं आपल्याकडे यायचं म्हणलं तर कुठनं कसं यावं लागेल हे जरा माहिती द्यायची. तर आता इथून आमचा तालुक्याचं गाव जे आहे संगमनेर, तर ते 12 किलोमीटर अंतर आहे. म्हणजे संगमनेर नगर जो हायवे आहे, तर ह्या हायवेवरती आमचं गाव पश्चिमेला आमचं शहर संगमनेर 12 किलोमीटर आहे. आणि संगमनेरवरून तुम्ही जर आलात तर कोकणगाव म्हणून एक स्टॉप आहे, बस स्टॉप. तिथून 1 किलोमीटर गाव आमचं आतमध्ये आहे. नगरकडून आला तर 80 किलोमीटर हा कोकणगाव स्टॉप आहे. तर अशा पद्धतीने आहे. किंवा पुण्याकडून जर आला तर तुम्हाला संगमनेरलाच यावं लागेल. तर संगमनेरवरून 12 किलोमीटर माझं गाव आहे. कोकणगाव हा स्टॉप मुख्य स्टॉप आहे. आणि तिथून आत कुणालाही जर विचारलं मनोली ओझर तर ते सांगतायत. किंवा अजून एक ओळख जर सांगायची ठरली तर समाज प्रबोधनकार इंदुरकर महाराज इथून 1 किलोमीटर अंतरावर राहतात. ते इथून 1 किलोमीटर म्हणजे आमच्या शेजारी त्यांचं निवासस्थान आहे आणि ओझर खुर्दमध्येच असतात ते. म्हणजे इंदुरकर महाराजच्या गावाला जायचं असं जरी कोणी सांग म्हणजे विचारलं जायचं तर ओझर खुर्द विचारलं का कोणी सांगतंय, कोणीही सांगतंय तुम्हाला असं. बाबासाहेब क्षीरसागर साहेबांनी आपलं तेलासाठी सोनूम हे औषध गेल्या वर्षी पण वापरलं होतं, त्या वर्षी वापरलंय. आणि संगमनेर भागात आपल्या सोनूम हे औषधाला शेतकऱ्यांनी प्रथम पसंती आहे. सर्वात जास्त सोनूम हे औषध संगमनेर हे भागात आमचं सर्वात म्हणजे जास्त डिस्पॅच होतं. हो बरोबर. कारण संगमनेर भागातले शेतकरी एकदम म्हणजे नवीन काय असेल तरी वापरण्यास एकदम पुढे आहेत हे लक्षात येतंय आम्हाला. आणि ह्या झाडांचं जरा शूटिंग दाखवा, झाडं कशी येते. ही जन टिशिकलचे झाडं आहेत ती, परंतु 100 किलो झाडा ऍव्हरेज काढलं हे ह्या शेतकऱ्यांनी. म्हणजे शेतकरी नक्कीच नॉलेजचा शेतकरी असल्याशिवाय एवढे शेती 100 किलो माल काढू शकत नाही हे मी खात्रीने सांगू शकतो. कारण केदार कंपनीचं सोनूम औषध डायमंड सेलेनी नंतरात प्रभावी आहे हे शेतकरी. बरं, तुमचा आपला एक मिनिट आपला मोबाईल नंबर पण सांगा. येईल माझा मोबाईल नंबर 99 70 71 15 42. जर म्हणजे माहितीसाठी आपण यांना फोन करून माहिती विचारा.
आणि आपण बागेचं जरा थोडं शूटिंग दाखवूया. त्यांनी लाकडं अशा पद्धतीने बांधले आहेत, कट्ट कसायचं, थोडं 100 किलो जर माल करायचं झालं तर काय काय करावं लागतं हे जरा तुम्ही थोडं आणखीच जरा माहिती सांगा, जरा काय काय केलं पाहिजे. नाही आता आता जर काय होतं, झाडावरती माल जास्त असल्यानंतर झाड असं झुकतंय खाली, तर ते होऊ नये म्हणून हे 8 फुटी हे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. तारीची उंची सुद्धा वरती नेलेली आहे. आणि आता बागाची हार्वेस्टिंग झाल्यानंतर प्रथम आम्ही काय केलं की बाग पूर्ण खुरपणी करून घेतली, म्हणजे महिलांकडून खुरपणी झाल्यानंतर पुन्हा पाऊस झाल्यानंतर थोडं तण उचल होतं, एक तणनाशक मारलं आणि आता झाडातले जे वॉटर शूट आहे म्हणजे ही वॉटर शूट खाली बुडातली आणि मधली ही सगळं काढून घेतलेलं आहे. झाड एकदम असं स्वच्छ केलेलं आहे म्हणजे गर्दी कमी केली. त्यानंतर हे जे वरती जे पालवी फुटली याच्यासाठी 0-52 स्प्रे चालू आहे आता माझी आणि कीटकनाशक बुरशीनाशक चालूच आहे. आणि पाण्याचं माझं जे आहे आता सध्या, तर आता सध्या ते दिवसाआड मी अर्धा ते 1 तास पाणी देतो. आणि आता अंतर्गत मशागतीमध्ये म्हणजे आता मध्ये म्हणजे आतली मशागत करून रोटरी करून आणि खड्डे वगैरे खत व्यवस्थापन या 8 दिवसात करणार आहे अशा पद्धतीने आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की हार्वेस्टिंग झाल्यानंतर शेतकऱ्यांनी बागेकडून लक्ष करायचं नाही. आपण असं म्हणतो की हार्वेस्टिंग झाले म्हणजे आता विश्रांती बागेला पण आणि आपल्याला, तर तसं नाही. तर हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने बागेची बाग धरल्यावर जशी काळजी घेतो त्याच्यापेक्षाही जास्त काळजी विश्रांतीच्या काळात घ्यायची असते बागेची, तर असं माझं शेड्यूल असतं. ह्यांनी आपले समर्पक माहिती सांगलेले आहे. ज्यांना वाटतंय की ह्या शेतकऱ्यांना फोन करा, भेटा या, चर्चा करा. आणि तेऱ्याचं औषध कसं रिझल्ट देत आहे तुमच्या शेजारी, ह्यांनी कोणी वापरलं होते आता आपण? सुनील भुसळ माझे मित्र, म्हणजे जवळपास माझ्या 3 ते 4 मित्रांनी चालू वर्षी की सुनुमा औषधाचे जे स्प्रे घेतले, तर म्हणजे काही मित्रांची अशी मानसिकता झाली होती की आता बाग काढूनच टाकायची, बाग ठेवायची जेसीबी लावून. कारण इथून पाठीमागे 15-20 वर्षाचा काळ आमच्या परिसरामध्ये की त्याला आल्यानंतर कोणी बागा ठेवल्या नाही, कारण त्यांना परफेक्ट औषध भेटलं नाही. पण चालू वर्षी आम्ही 4-5 लोकांनी जे औषध वापरले इतका 100% पूर्ण रिझल्ट आलाय. मी मनापासून पुन्हा सांगू शकतो केदार साहेब आणि केदार अॅग्रोचे मी मनापासून की खूप खूप आभार मानतो. आणि चालू वर्षी आमची बागही वाचली आणि सगळ्या पद्धतीनं व्यवस्थित सगळं झालेलं आहे असं. तसेच सोनूम केदार इंडिया या यूट्यूब चॅनलवर शेतकऱ्यांचे अभिप्राय व्हिडिओ आहेत, शेतकऱ्यांच्या नंबर पत्त्यासह पूर्ण पारदर्शक व्हिडिओ आहेत. आपण त्या व्हिडिओवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता म्हणजे यूट्यूब चॅनलवर. आणि आपण बागं थोडं अजून शूटिंग दाखवतो. 700 झाडात त्यांनी 25-26 टन माल काढलेला आहे, 26 टन माल काढलेला आहे. शेतकऱ्यांना इडा पिडा टळू दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे. आणि सिंधू संस्कृतीचा निर्माता बळीराजा मणिमेकर होता आणि तो इथून पुढेच्या काळातही बळीराजाचं मणिमेकर राहील याची मी तुम्हाला खात्री सांगतो, कारण अशा शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेणं ही आपल्याला काळाची गरज आहे. धन्यवाद. धन्यवाद साहेब.